महाराष्ट्राचा कोणताही कोळीवाडा असो, लग्नाची वरात असो किंवा गणपती विसर्जनाची मिरवणूक, या गाण्यांच्या तालाशिवाय ती अपूर्णच राहते. आणि त्याच्यातलं पहिलं गाणं म्हणजे पारू ग पारू वेसवची पारू, बरोबर. आणि दुसरं सदाबहार गाणं म्हणजे डोंगराचे आरून एक बाई चांद उगवला, चांद उगवला आणि चांदण्या बघाव निघाल्या. या गाण्यांच्या तालावर अख्खा महाराष्ट्र गेली अनेक दशके थिरकतोय. पण या अजरामर गाण्यांना आपल्या शब्दांनी जन्म देणाऱ्या चिंचे कुटुंबाची कहाणी मात्र एका अत्यंत गडद आणि वेदनादायी अंधारात हरवून गेली आहे. 1988चा तो काळ. कवी काशीराम चिंचे आणि विश्वनाथ चिंचे या बंधूंनी कोळी संस्कृतीचा अस्सल बाज आपल्या लेखणीमध्ये उतरवला. त्यांची लारकी सून वेसावची आणि पारू ग पारू सारख्या अल्बमसाठी अत्यंत सुंदर गाणी त्यांनी लिहिली. विजय काठीण यांचे संगीत आणि संतोष नायक, विना बामणे यांच्या आवाजाने या गाण्यांचं सोनं केलं. पारू ग पारू या गाण्याने तर त्या काळी प्लॅटिनम डिस्क मिळवण्याचा ऐतिहासिक बहुमान मिळवला. गाणी धुमाकूळ घालत होती आणि दुसरीकडे व्हेनस, इस्रार, टी सिरीज आणि सुमित म्युझिक सारख्या मोठ्या ऑडिओ कॅसेट कंपन्यांचे गल्ले रोज रात्री पैशांनी भरत होते. पण ज्यांच्या मेंदूतून ही अजरामर गाणी आली त्या काशीराम आणि विश्वनाथ चिंचे यांच्या पदरात सुरुवातीला काय पडलं? अवघे 500, 1000 किंवा 2000 रुपये. हो, फक्त एवढ्याच तुटपुंज्या मानधनावर संगीत कंपन्यांनी या ग्रामीण कलाकारांच्या अज्ञानाचा आणि गरिबीचा गैरफायदा घेतला. एक वेळचा करार म्हणजे लमसम ॲग्रीमेंट करून गाण्यांचे सर्व हक्क कायदेशीर म्हणजे कॉपीराईट कंपन्यांनी स्वतःच्या नावावर करून घेतले. या साध्या कलावंतांना रॉयल्टी काय असते आणि आपले हक्क काय असतात हे कधी समजलंच नाही. यातली सगळ्यात दुर्दैवी आणि क्रूर चाल पुढे खेळली गेली. या संगीत कंपन्यांनी अधिकृत रेकॉर्ड्स आणि कॅसेट कव्हर्समधून मूळ लेखक म्हणून चिंचे यांचे नाव देणेच पूर्णपणे बंद केले आणि त्याऐवजी वेसावकर आणि मंडळी म्हणजे ज्या नावाखाली चिंचे आणि मंडळी ही ही गाणी सादर करत किंवा पारंपरिक लोकगीत या सामूहिक नावाखाली ही गाणी बाजारात आणली गेली. चिंचे कुटुंबाचे वैयक्तिक नाव पद्धतशीरपणे पुसून टाकण्यात आलं, जेणेकरून भविष्यात त्यांनी कधी आपल्या हक्काची किंवा रॉयल्टीची मागणी केलीच तर त्यांना कोणताही कायदेशीर पुरावा देता येऊ नये. सामूहिक नावाच्या आडून मूळ कवीची वैयक्तिक ओळखच मिटवून टाकली गेली. काळाचे चक्र फिरले, ऑडिओ कॅसेटचे युग संपले आणि इंटरनेटचे आधुनिक डिजिटल युग आले. यूट्यूब, स्पॉटीफाय, जिओ सावन आणि सोशल मीडिया रील्सवर या गाण्यांना करोडो व्ह्यूज आणि स्ट्रीम्स मिळाले. या डिजिटल हक्कांमधून मोठ्या कॉर्पोरेट संगीत कंपन्यांनी पुन्हा एकदा अब्जावधी रुपयांची प्रत्यक्ष कमाई केली. पण निसर्गाचा आणि या व्यवस्थेचा क्रूर न्याय पहा. ज्या गाण्यांनी कंपन्यांना पिढ्यानपिढ्या करोडो रुपये मिळवून दिले त्या गाण्यांच्या मूळ जन्मदात्यांच्या घरात मात्र 2 वेळच्या अन्नाची भ्रांत होती. मुंबईच्या एका कोळीवाड्यात अत्यंत छोट्या झोपडीवाजा घरात हे कुटुंब गरिबीचे आणि उपेक्षेचे दिवस काढत राहिले. वय वाढत गेले तशी शरीराला आजारपणे मागे लागली. पण दुःखाची गोष्ट अशी की औषधोपचारासाठी आणि डॉक्टरांच्या फीसाठी लागणारे अगदी साधे पैसेही या कुटुंबाकडे उरले नव्हते. अखेर संपूर्ण महाराष्ट्राला आपल्या शब्दांनी आनंदाने नाचवणारे चिंचे या कुटुंबातले हे सृजनशील कलाकार 2022च्या सुमारास अत्यंत गरीब, पैशाअभावी आणि उपेक्षित अवस्थेत हे जग सोडून गेले. ही केवळ एका कलाकाराची गोष्ट नाही आहे. एक ग्रामीण लोककलेचा आणि कलाकारांच्या अज्ञानाचा गैरफायदा घेणाऱ्या व्यापारी संस्थेची व्यवस्थेची एक अत्यंत क्रूर शोकांतिका आहे. कला जिवंत राहिली, गाणी अमर झाली, कंपन्या श्रीमंत झाल्या, पण त्या गाण्यांचा खरा मालक मात्र गरिबीच्या गर्तेतच संपून गेला.